विधानसभेचे वारे आता जोरदार वाहू लागलेत. पाहूया त्या संदर्भातल्या टॉप 9 बातम्या. भाजपची दुसरी यादी 3 ते 4 दिवसात येणार. विदर्भामध्ये भाजप 44 पेक्षा जास्त जागा निवडून येणार, संजय कुटे यांचा दावा. महायुतीमध्ये 20 ते 22 जागांचा प्रश्न, आज किंवा उद्या निर्णय होतील. महायुतीच्या जागावाटपावर चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. राष्ट्रीय समाज पक्षाला महायुतीनं बैठकीला बोलावलं, मात्र आता बाण सुटलाय. आमचं जे होईल त्याला आम्ही खंबीर. उद्या महाराष्ट्रामध्ये मला विचारल्याशिवाय मुख्यमंत्री होणार नाही, महादेव जानकर यांचं वक्तव्य. नरेंद्र भोंडेकर यांची शिंदेच्या शिवसेनेच्या उपनेतेपदी निवड. मुख्यमंत्री शिंदे यांच्या आदेशानं नरेंद्र भोंडेकर यांची नियुक्ती. पुणे कॅन्टोन्मेंटचे आमदार सुनील कांबळेंनी घेतली फडणवीसांची भेट. भेटीदरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील उपस्थिती. सुनील कांबळे यांच्या उमेदवारी संदर्भात तिघांमध्ये चर्चा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या 16 उमेदवारांची 5वी यादी जाहीर. बारामतीसह मुंबईतील काही जागांवरील उमेदवार ठरले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून कल्याण ग्रामीणसाठी राजू पाटील आणि ठाणे मतदारसंघासाठी अविनाश जाधव यांची उमेदवारी जाहीर. याआधी शिवडीमधून बाळा नांदगावकर, पंढरपूरमधून दिलीप धोत्रे, लातूर ग्रामीणमधून संतोष नागरकोचे, हिंगोलीमधून बंडू कुटे, चंद्रपूरमधून मंदीप रोडे, राजुऱ्यातून सचिन भोयर, वणीमधून राजू उंबरकर यांची उमेदवारी जाहीर. कोथरूड मतदारसंघामध्ये चंद्रकांत पाटील यांच्याकडून प्रचाराला सुरुवात. रामदैवत भैरवनाथ मंदिर बाणेरमध्ये दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली.